शहरासाठी महत्त्वपूर्ण ठरू शकणाऱ्या जनाई नगरी प्रकल्पाच्या कामाने आता वेग घेतला आहे. प्रकल्पासाठीच्या टोटल सर्वेक्षणाचा शुभारंभ आज काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गोविंद यादव, नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष राधाकृष्ण शिंदे, ज्येष्ठ मार्गदर्शक रंगनाथराव भोसले, माणिकराव आळसे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. गंगाखेड शहराचा चेहरा मोहरा बदलणाऱ्या या प्रकल्पाच्या कामास आता प्रत्यक्ष सुरुवात झालेली असल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. अनेक वर्षांपासून महत्त्वपूर्ण समजला जाणारा जनाई नगरी हा प्रकल्प नेहमीच चर्चेचा विषय होता, पण अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर या प्रकल्पाच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली आहे. अत्याधुनिक यंत्रणेद्वारे हा सर्वे केला जात आहे. गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या अध्यक्षतेखाली नुकत्याच पार पडलेल्या प्रशासकीय बैठकीत या संदर्भात आराखडा तयार करण्यात आला. त्यानुसार 16 डिसेंबर रोजी गोदाघाट परिसरातून सर्वेक्षणास सुरुवात करण्यात आली आहे. ब्रह्मवृंदांनी केलेल्या मंत्रोच्चाराच्या जयघोषात श्रीफळ वाढवून कामाची सुरुवात करण्यात आली. मुख्य सल्लागार अभियंता नागेश पैठणकर, नागनाथ कापूसकरी, अमीन सिद्दीकी यांच्या नेतृत्वात हा सर्वे केला जात असून गंगाखेड बांधकाम उपविभागाचे कनिष्ठ अभियंता पौळ, नगर परिषदेचे कनिष्ठ अभियंता भोकरे स्वामी त्यांना सहकार्य करत आहे. गंगाखेड शहराचा चेहरा मोहरा बदलणाऱ्या या प्रकल्पाच्या कामास आता प्रत्यक्ष सुरुवात झालेली असल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. ब्युरो रिपोर्ट, मायभूमी न्यूज, पारनेर. अहमदनगर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक घडामोडीची अपडेट पाहण्यासाठी मायभूमी न्यूज आवाज जनमनाचा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.